मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत सफेद वाटाण्याची मालवणी पद्धतीत मिसळ। चला तर बघूया सफेद वाटाण्याची मिसळ कशी बनवायची। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत सफेद वाटाण्याची मिसळ। तर हे बघा मी अर्धी वाटी सफेद वाटाणे घेतले होते आणि 5 तास भिजवून घेतले। आता मी यांना कुकरमध्ये 4 शिट्या काढून घेणार आहे। आता मी वाटाणे कुकरला लावून घेतले, 4 शिट्या काढून घेतल्या। आता वाटण लावून घेऊया। तर तुम्ही बघू शकता हे बघा मी असं खोबरं, सुकं खोबरं, ओलं खोबरं, कांदा, लसूण, आलं असं व्यवस्थित असं भाजून वगैरे असं डब्यामध्ये भरून ठेवते। 5 ते 7 दिवस राहतं फ्रीजमध्ये। तर यातलंच आता मी वाटण वापरणार आहे मिसळ बनवण्यासाठी। हे बघा मी यातलं थोडं वाटण काढून घेते आणि मिक्सरला बारीक वाटून घेते। तर तुम्ही बघू शकता हे बघा वाटण लावून तयार झालेलं आहे आणि हे वाटण लावतेवेळी मी त्यामध्ये कोथिंबीरचा वापर केला आहे। तर तुम्ही पण कोथिंबीर घालून घ्या। ते बघा असं बारीक वाटण लावून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता हे बघा वाटाणे पण उकडून घेतलेले आहेत मी। आता आपण मिसळ बनवायला सुरुवात करूया। तर इथे हे बघा मी कढईमध्ये 3 ते 4 पळी तेल घालून घेते। तेलाचा वापर जास्त करायचा कारण मिसळला तरी आली पाहिजे म्हणून तेलाचा वापर आपल्याला जास्त करायचा आहे। तर इथे हे बघा मी 4 पळी तेल घालून घेतलं कढईमध्ये। मी इथे एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो घालून घेऊया। त्यामध्ये कांदा आपण गुलाबी कलरचं होईपर्यंत भाजून घेऊया। तर तुम्ही बघू शकता हे बघा मी कांदा एकदम भाजून घेतलेला आहे। आता त्यामध्ये आपण बारीक गॅस करूया आणि मसाले घालून घेऊया। तर तुम्ही बघू शकता हे बघा मी पाव चमचा हळद घालून घेते, अर्धा चमचा धना पावडर, बघा 1 चमचा मालवणी मसाला, मोठा 1 चमचा मालवणी मसाला घालून घेतला आहे। हा मालवणी मसाला मी कसा बनवला याचा पण मी 2 व्हिडिओ मस्त मालवणी चॅनलला टाकले आहे, ते तुम्ही बघू शकता। ते बघा आता मसाले घालून घेतले आहेत, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवली आहे। आता हे जे वाटण वाटलं होतं ते वाटण मी सर्व घालून घेते आणि हे वाटण आपण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं। तर हे बघा वाटण मी मस्तपैकी असं तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे। तर त्यामध्ये आता आपण हे वाटाणे उकडले आहेत ते घालून घेऊया। तर आता हे बघा मी इथे 3 ग्लास पाणी घालून घेते आणि ही मिसळ आता आपण व्यवस्थित असं ढवळून घेऊया। हे बघा व्यवस्थित असं ढवळून घेऊया आणि याला चांगली उकळी काढून घेऊया आपण। तर तुम्ही बघू शकता हे बघा मिसळला व्यवस्थित उकळी फुटलेली आहे आणि आपल्याला जेवढी पातळ पाहिजे असेल तेवढंच तुम्ही बनवू शकता। तर त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि गरम मसाला घालून घेऊया। तर तुम्ही बघू शकता हे बघा मी पाव चमचा इथे गरम मसाला घालून घेते। चवीनुसार आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 2 मिनटं परत उकळून घेऊया। आणि तुम्ही बघू शकता हे बघा मालवणी पद्धतीमध्ये मिसळ बनवून तयार झालेली आहे। तर तुम्ही बघू शकता हे बघा आता आपण मिसळ वाढायला घेऊया प्लेटीमध्ये। हे बघा छानपैकी अशी तरी पण आलेली आहे आणि आपली वाटाण्याची मिसळ बनवून तयार झालेली आहे। तर तुम्ही बघू शकता हे बघा आता आपण फरसाण घालून घेऊया मिसळवरती। तर तुम्ही बघू शकता हे बघा मस्तपैकी अशी वाटाण्याची मिसळ बनवून तयार झालेली आहे। आणि बघा साईडला मी थोडं फरसाण पण घेतलं आहे आणि हे बघा तरी पण घेतलेली आहे काढून। तर कांदा आणि काकडी घेतलेली आहे, इथे मी 2 पाव घेतलेले आहे। तर छानपैकी असं हे जेवण बनवलेलं आहे मी। आणि ही माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा। धन्यवाद।